बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना. आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड. आजी, हे श्रीखंड खाऊन बघ. आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय? हे आहे गोकुळचं श्रीखंड. अगदी जिभेवर रेंगाळणार. जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार. गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार. सरत्या वर्षाला निरोप आणि नववर्षाचं स्वागत करण्यासाठी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सर्व समुद्रकिनारी पर्यटकांनी गर्दी केली होती. याचा आढावा घेतलाय आमचे कणकवली प्रतिनिधी उमेश भुचडे यांनी. पाहूयात. दोन 2025 सरत्या वर्षाला निरोप देण्यासाठी सर्वजण आता हा 2025चा सूर्यास्त पाहत आहेत. काही लहान मुलं देखील आहेत, काही युवा वर्ग देखील आहे. आपण बघतोय की सरत्या वर्षाच्या सूर्याला टाटा करण्यासाठी खास करून इथे उभे आहेत. काही मुलांकडून आपण प्रतिक्रिया देखील जाणून घेणार आहोत. काय त्यांचं म्हणणं आहे, काय ते मजा करतात या ठिकाणी. पाणी देखील या समुद्राचं या ठिकाणी येत आहे आणि त्या समुद्राच्या या पाण्यामध्ये हे आनंद लुटत आहेत. काय सांगाल, कसं वाटतंय? चांगलं वाटतंय एकदम. सूर्य बघून जरा काहीतरी वाटतंय. म्हणजे वर्ष संपताय, कसा निरोप देशील, काय आनंद करतो? मला खूप छान वाटलं. असं जे असं साल आता गेलं तसं पुढचं साल जाण्यासाठी मी इच्छा करतो. निश्चितच काही मुलं देखील आहेत. काय सांगशील, कसं वाटतंय? खूप छान वाटतंय. कुठे आली, काय काय मजा केली? मी भरपूर काय काय ते खेळली आहे आणि खूप छान वाटतंय. निश्चितच. काय सांगशील, लहान आहेस तू, मजा करतेस, ते कसं वाटलंय? 2025 कसं गेलं? चांगलं गेलं, पण खूप फटाफट गेलं, पण मस्त मजा आली. 2026 कडून काय अपेक्षा? 2026 कडून काय अपेक्षा? काय नाही, चांगलं हे व्हायला हवं. निश्चितच आपण या देवगड समुद्र किनारी बघतोय की मोठ्या संख्येने पर्यटक दाखल झाले आहेत. सूर्यास्त पाहण्यासाठी आपण काही पर्यटक आहेत देखील आणि त्यांच्याकडून देखील जाणून घेणार आहोत. त्यांचं काय म्हणणं आहे? 2025 हे वर्ष आता सरत आहे. मॅडम, काय सांगाल, 2025 वर्ष हे आता संपत आहे, काय सांगाल, काय वर्ष कसं गेलं? छान गेलं एकत्रित, पण 2026 कडून अजून जास्त अपेक्षा आहेत की अजून छान जावं. निश्चितच. काय चांगला वाईट अनुभव? चांगले अनुभव भरपूर आहेत, पण वाईटही त्यात 2025 मध्ये भरपूर आलेत. पण अशी अपेक्षा 2026 कडून आहे की याच्यापेक्षा खूप एकत्रित मध्ये छान जाईल. निश्चितच. सर, एकंदरीत हे वर्ष आहे ते खूप चांगलं गेलं. काही जणांना ते आपली जी मनोकामना आहे पूर्ण नाही झाल्यामुळे अजून देखील पुढच्या वर्षी आमची मनोकामना पूर्ण होईल असं देखील सांगितलं. लहान मुलं आहेत, आपण लुटत आहेत. या देवगडच्या किनारी सगळेजण आनंद लुटत आहेत. आपण बघतोय की हे जो 2025चा जो सूर्यास्त आहे तो बघण्यासाठी आलेला आहे. सूर्य आता आपण बघतोय की या 5:45च्या सुमारास, 5:30 ते 5:45च्या सुमारास हा आता सूर्यास्त होताना दिसत आहे. एकंदरीत हा सूर्य जसा जसा खाली जातोय तसे इथे पर्यटकांची गर्दी वाढत आहे. कारण 2025चा सूर्यास्त बघण्यासाठी सर्व इथे पर्यटक आता गर्दी करताना हे क्षण हे आपल्या डोळ्यामध्ये साठवण्यासाठी येथे आता उभे असलेल्या दिसत आहेत.